नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडे तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत करावे गावामध्ये, सिवूड करावे गावामध्ये. तर आज आपण आलो आहोत गणपतीच्या कारखान्यावर आहे. तर आपण बघा, तर आपण श्री गणेश कला केंद्रामध्ये आलेलो आहोत. तर आपण या कारखान्यामध्ये आलेलो आहोत आणि या कारखान्यामध्ये ना गणपती तुम्हाला बघायला भेटणार आहे, कारण थोडे दिवस राहिलेत गणपती बाप्पा येणार आहेत आणि आतुरता आहे आपल्या गणपती बाप्पांची. तर आपण करावे गावामध्ये आलो तर आपल्याला गणपती कशा प्रकारे सजावट केलेली आहे आणि त्यांचे पेंटिंग कशी करतात ते तुम्हाला दाखवणार आहे आणि कशा प्रकारे गणपती आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ही व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो बघा, आपला हा पहिलाच गणपती आहे कोली मामामध्ये बनवलेला आहे. तर बघा, हा मास्यावरती बनलेला आहे. हा मस्तपैकी याच्यात पेंटिंग होणार आहे, त्यांनी गळ्यामध्ये चेन वगैरे आणि सोन्याचा लॉकेट पण बनवलेला आहे. तर ही अजून पेंटिंग व्हायची बाकी आहे, तर सध्या त्याचं काम सुरू आहे. दोन माशांमध्ये तयार आहे, एक हा इथून मासा एक आलेला आहे आणि दुसरा मासा इथून आलेला आहे. तर असं दोन माशांमध्ये गणपती बसलेला आहे, दोन माशांमध्ये. तर मित्रांनो बघा, आपल्याकडे मोठे पण गणपती आहेत, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अजून हा गणपती मोठा आहे, कारण यावर्षी ना आपल्या नवी मुंबईमध्ये ना फक्त 5 फुटीच गणपती परमिशन आहे, त्याच्यावरती नाही. तर हा 5 फुटी गणपती आहे. तर हा त्याची तुम्ही पाठची प्रभावली बघू शकता, एक CRC ची प्रभावली आहे छोटीशी नॉर्मल. आणि हा एक तुम्ही बघू शकता, आपण हा पण ना आपला गणपती बाप्पा. तर मित्रांनो, हा पण आपला गणपती बाप्पा ना पुलावरती बसलेला आहे आणि त्याची प्रभावली आहे ना शंकराची प्रभावली आहे. आणि त्याच्या दोन्ही साईडला ना आपले नंदी बैल आहेत बघा. आणि हा पण एक मोठासा गणपती आहे, हा आणि तो सेम आहे. आणि आपले बाकीचे गणपती बघा, आणि याच्यामध्ये तुम्हाला ना फेटा, धोतर, शालू याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि अजून आहेत बघा याच्यामध्ये, हे पण आहेत म्हणजे वेगवेगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला गणपती आणि त्याचे फेटे कलरमध्ये तुम्हाला जे पसंत असतील ते मला ते दाखवतील की कुठल्या कुठल्या कलरचे फेटे, धोतर किंवा फक्त फेटा पाहिजे असेल तर तुम्हाला फेटा पण बसून देतील, किंवा धोतर आणि शाल आपला शाल पाहिजे असेल ते पण भेटेल. आणि आता तुम्हाला मी बोललेले धोतर आणि फक्त शाल पाहिजे ते पण भेटेल तिथं, तर याला पण तसं आहे, मुकुट नाही, याला फक्त धोतर आणि शाल आहे. आणि तुम्हाला तिन्ही वस्तू पाहिजे असतील तर ते पण त्यांनी भेटतील. फक्त एवढं आहे की धोतर, फेटा आणि शाल याचे पैसे वेगळे असतात, कारण ते त्याच्यामध्ये येत नाही. जेव्हा सिम्पल आपली गणपती मूर्ती असते ना याची प्राईस वेगळी असते. आणि जे तुम्ही हे मटेरियल यूज करता किंवा डायमंड वर्क बोला, धोतर बोला, फेटा बोला, ह्याचे वेगळे पैसे असतात, ते त्याच्यामध्ये येत नाही. ह्याला पण तसंच केलं आहे बघा, याला पण धोतर आणि शाल नेसवलेला आहे, फेटा नाही आहे. आणि हा पण तसंच आहे, तुम्ही आखणी बघू शकता, डोळ्याची आखणी, कलर वगैरे एकदम सुंदर प्रकारचे कलर केलेले आहेत. आणि मित्रांनो हा बघा, याच्यामध्ये ब्लू कलरचा फेटा आहे आणि ऑरेंज कलरचा थोडासा चमकीदार धोतर आहे आणि त्याच्यावर शॉल आहे. तर हे बघा, आणि हे थोडंसं आपल्या स्किन कलरसारखा वेगळा आहे, ह्याचा कलर थोडासा वेगळा आहे आणि ह्याचा कलर थोडासा वेगळा आहे. तर तुम्हाला प्रत्येक ना गणपतीमध्ये थोडासा वेगवेगळा कलर बघायला भेटणार आहे, जसं कारण जशी जशी चॉईस आहे, कारण थोडासा वेगळा कोणाला स्किन कलर लागते, कोणाला थोडासा नॉर्मल लाईट कलर दिसते पाहिजे असेल, तसं मग त्याच्याप्रमाणे म्हणतात तुम्हाला पाहिजे असते ना. आता हा कोरा गणपती आहे, तर याला तुम्हाला कुठला ऑरेंज कलर, ब्लू कलर किंवा रेड कलर जसं तुम्हाला पाहिजे ना तसं ऑर्डरप्रमाणे भेटेल. आणि तुम्हाला याला धोतराला कुठला कलर पाहिजे, गादीला कुठला कलर पाहिजे किंवा शॉलला कुठला कलर पाहिजे ते तुम्हाला ऑर्डरनुसार तुम्हाला बनवला जाईल. आणि डायमंड डेकोरेशन पण पाहिजे असेल ते पण तुम्हाला भेटेल. आणि हा पण तुम्ही बघू शकता,
की आपला चंद्रावर गणपती बाप्पा बसलेला आहे आणि हा पण बघा गादीवर गणपती बाप्पा बसलेला आहे. असे तुम्हाला वेगवेगळे गणपती बाप्पा बघायला भेटणार आहेत. असा पूर्ण आपला गणपतीचा कारखाना भरलेला आहे बघा. पूर्ण असं गणपतीचा कारखाना भरलेला आहे. अजून पेंटिंग करायचे बाकी आहेत. अजून आपल्या मोठ्या पण बाकी आहेत आणि थोड्या छोट्या पण बाकी आहेत. तर मित्रांनो बघा, या पण गणपतीला फेटा घातलेला, लाल कलरचा फेटा आहे आणि ऑरेंज कलरचा धोतर आहे आणि शाल थोडीशी पिंक कलरची आहे. तर अजून याचा थोडासा गोल्डन कलरचं काम बाकी आहे. आणि बघा, तुम्ही गादीवर बसलेला बघू शकता की अशी सुंदर आकर्षक गणपती बाप्पा आहेत आपले. आणि तुम्हाला ऑर्डर पाहिजे जसेप्रमाणे तुम्हाला ऑर्डर भेटत जाईल. डायमंड वर्क, नॉर्मल फेटा पाहिजे फेटा भेटू शकतो, धोतर आणि शाल पाहिजे ते पण भेटू शकतो. हा पण चांगला गणपती बाप्पा आहे. हा पण हंसावर बसलेला, मोती कलर व्हाईटमध्ये हंस एक छोटासा आहे, पिल्लू आणि एक मोठा आहे आणि त्याच्यावर आपल्या गणपती बाप्पा बसलेले आहेत. आणि अजून आपला खाली बघा, हा आपला नाखवा आहे, गणपती बाप्पा नाखवा. हा पण हुडीमध्ये आहे, उंदीर मामा आहे आणि याला टोपी येणार आहे लाल कलरची. धोतर पण लाल किंवा ऑरेंज कलरचा येणार आहे किंवा पिवळा कलरचा येणार आहे आणि होडीमध्ये बसलेला हा पण. तर मित्रांनो, हे आहेत आपले या कारखान्यातले मालक, म्हणजे माझे सासरे भाऊ आहेत. तर हे त्यांचा गणपती बाप्पा गणपतीचा कारखाना आहे, सिऊळ करावामध्ये आहे. तर मित्रांना हे स्वतःहून ना यांची पेंटिंग म्हणजे कोरी गणपती आणतात विकत आणि त्याच्यावरून तुम्हाला जशी पेंटिंग पाहिजे किंवा धोतर शाल किंवा गणपतीचं कलर कसा वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला ऑर्डर असते त्याप्रमाणे आम्ही रेडी करतो. तर तसं त्यांनी बघा गणपती बनवले आहेत, मातीचे गणपती बनवलेले आहेत. तर हे त्याही स्वतःहून हाताहून बनवलेले आहेत. तर हे पण ऑर्डरचे गणपती आहेत. जेवढे तुम्हाला मातीचे गणपती दिसतात ना, हे त्यांनी स्वतःहून हाताने बनवलेले आहेत आणि सर्व हे ऑर्डरचे गणपती आहेत. आणि हे गणपतीचं एकच वैशिष्ट्य आहे की आपले पीओपीचे गणपती आहेत ना, हलके असतात आणि थोडेसे दराने स्वस्त असतात. आणि मातीचे गणपती त्याच्यापेक्षा 4 या 3 पटीने वजन असतात आणि थोडेसे नाजूक असतात. कारण तुम्ही ते घेताना तुम्ही थोडासा सांभाळून घ्या, कारण मातीचे गणपतीला थोडासा तरी धक्का लागला ना तर मित्रांनो ते तुटू शकतात, ते हात पाय तुटू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही मातीचे गणपती घेताना तर घ्या पण थोडासा सांभाळून घ्या, कारण त्याचे तू खूप खूप नाजूक असतात आणि त्यांची प्राईस पण थोडीशी पीओपीच्या गणपतीपेक्षा जास्त असते. तर मित्रांनो, हा बघा लाल गणपती, लाल कलरचा गणपती आहे हा. म्हणजे हा मातीचा आहे, फक्त याला जास्त कलर नाही आहेत. नॉर्मल डोळ्याचं काम, हाताची नख, नॉर्मल सोंडीवर आणि किंवा जाताना कलर आहे, जास्त काम नसते. हा लाल मातीचा आहे. आणि मित्रांनो, या लाल मातीचा वैशिष्ट्य एकच आहे की हा मातीचा, लाल मातीचा बनवलेला आहे. आणि तुम्ही हा विसर्जन ना घरी तुमच्या बालदीमध्ये करू शकता आणि जी विसर्जन झाल्यानंतर ना ती माती आहे ना तुम्ही कुंडीमध्ये लावू शकता आणि त्याच्यामध्ये झाड लावू शकता. याचं एक असं एक वैशिष्ट्य आहे. आणि तर मित्रांनो बघ, इथं पेंटिंग काम चालू आहे, गोल्डन पेंटिंग काम. आणि याची प्रभावली बघा, शंकरामध्ये प्रभावली आहे. आणि हे बघा गणपती. तर मित्रांनो, हा बघा वॉर्निशमध्ये ऑइल पेंटमध्ये गणपती आहे. हा ना थोडासा त्याच्यावर घाण पडली ना किंवा पाणी पडला ना तर तुम्ही लगेच पुसू शकता. आणि जे नॉर्मल गणपती असतात ना, एक्झाम्पल असे गणपती आहेत ना, तुम्हाला याला डाग लागला ना तो पुसायला गेला ना कलर सुद्धा निघून जाईल. तर हे दोन प्रकार आहेत, पण थोडेसे लवकर हे विरघळतील आणि हे जे नॉर्मल ऑइल पेंट आहेत ना ते थोडेसे लेट विरघळतील. याच्यामध्ये दोन फरक आहे. तर बघू शकता की हे चमकत असतील गणपती, कारण याला ऑइल पेंट केलेलं आहे. त्याच्यामुळे ते गणपतीला कधी डाग पडला किंवा पाणी पडला तर काय प्रॉब्लेम नाही. आणि बाकीच्यामध्ये ना असा विदाऊट ऑइल पेंटमध्ये केलेला असं ना डाग किंवा पाणी पडला ना थोडंसं पाणी खेचत जाईल. हा एक बघा नाचू बनलेला आहे. मित्रांनो, मला गौरी पाहिजे असेल तर मी गौरी पण आपल्याकडे अवेलेबल आहेत, गौरी अवेलेबल आहे. तर एक या कारखान्यामध्ये ना
आपले गौरी पण उपलब्ध आहेत आणि विश्वकर्मा पण उपलब्ध आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा किंवा कॉन्टॅक्ट करा. आणि आपल्या दुर्गा माता पण आहेत, अजून आपले वेगवेगळे गणपती आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला बघा छोटे पण गणपती तुम्हाला दाखवतो ज्याच्यामध्ये फेटा लावलेला आहे. तर मित्रांनो हे बघा छोटे गणपती आहेत, त्याच्यामध्ये फेटा लावलेला आहे. हा पण छोटा गणपती आहे. आणि अजून तुम्हाला बाल गणेश मूर्त्या पण छोट्या छोट्या दिसतील. तर मित्रांनो बघा हा एक गणपती आहे. मी प्रभावले ना लता मंगेशकर यांची आहे. आणि याच्यामध्ये बघा तुम्हाला तबले वगैरे बॉर वगैरे आहेत. काय सुंदर अशी एक मूर्ती आहे. एवढे आपले गणपती आहे, मोठे मोठे बप्पा आहेत ना हे सर्व. एक दोन चार का पाच गणपती आहेत ना हे मोठे मोठे 5 फुटीचे. ते पूर्ण ऑर्डरचे आधी ऑर्डर दिल्यानंतरच आणलेले आहे. तर मित्रांनो आपण सेक्टर 48 आहे कारण त्यांचाच कारखाना दुसऱ्या सेक्टर सिवूडमध्ये 48 आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी ॲड्रेस. तर आपण ना सेक्टर 48 आलेलो आहे. तर त्यांचा हा दुसरा कारखाना आहे. उलवेनोडमध्ये पण आहे, पण उलवेनोड यावर्षी जास्त काम असल्याने उलवेनोडमध्ये ठेवला नाही. एक करावे गावमध्ये आहे आणि एक 48 आहे. आता आपण करावे गावातले गणपती बघितले आणि आता राहिलेत ते आपण 48 बघणार आहे की कुठले गणपती आहेत आणि कसे आहेत. तर चला बघूया. तर मित्रांनो बघा आपल्याला ना 48 बघा इथं थोडंसं छोट्या मूर्त्या साईजमध्ये, कारण आपल्या बिल्डिंग साईजमध्ये ना इकडं छोट्याच गणपती जास्त घरामध्ये मांडतात, मोठे नाही मांडतात. आणि आपल्या गावा ठिकाणी जास्त मोठे मांडतात. आणि हा बघा एक बाल गणेश मूर्ती आहे आणि तो लाकडावर बसलेला आहे. आणि पण गादी मऊ पिवळ्या कलरची आहे आणि त्याला धोतर बसवलेला आहे बघा मित्रांनो. आणि हे बघा तुम्हाला मोती कलरमध्ये गणपती पण बघायला भेटणार आहे. बघा मोती कलरमध्ये गणपती आहे आणि त्याच्या पाठीमागची प्रभाव आहे बघा किती सुंदर कलर केलेला आहे. पिंक कलर आणि ब्लू कलरमध्ये कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आणि हा आपला मोती कलरमध्ये आहे. आणि आपला हा आहे आपण याला पण बघा धोतर सजवलेला आहे. धोतर आणि एक शालू पण दिलेला आहे. आणि याच्यामध्ये बघा फेट आहे, फोटाला मोर पीस आहे, परत कानांमध्ये वाली पण आहे बघा. आणि सुंदर अशी आखणी आहे आणि थोडंसं डायमंड लोक डेकोरेशन केलेलं आहे. धोतर आहे आणि हे पण बघा हे पण बाल गणेश मूर्ती आहे. आणि याला पण बघा धोतर केलेलं आहे, धोतर विथ शाल आहे. हे पण बघा धोतर विशाल आपण मित्रांनो धोतर आहे ना एकदम चांगला आहे, कारण याच्यामध्ये ना दोन कलर आहे, थोडासा ऑरेंज पिंक टाईप आणि ऑरेंज टाईप तीन कलर दिसतात कॉम्बिनेशनमध्ये. आणि छोटे छोटे गणपती तुम्हाला बघायला भेटणार आहे बघा मित्रांनो. आणि हा बघा लाल कलरमध्ये गणपती आहे आपला. याला ना फेटा बनवलेला आहे. आणि हे बघा आणि हा पण बघा आहे, त्याला फेटा विथ धोतर आहे, शाल पण आहे. आणि खाली बघा एक गादी टाईप बनवलेला आहे. आणि हा पण आपला लालबागचा राजा आहे. हा ऑइल पेंटमध्ये ना हा ऑइल पेंटमध्ये आहे. हा पण ऑइल पेंटमध्ये आहे आणि हा नॉर्मल अब्रक कलरमध्ये आहे.
ह्याला पण बघा, शालविद धोतर केलेला आहे. आणि हा पण बघा छोटा जास्वंदावर गणपती बाप्पा बसलेला आणि याला धोत्याचे धोतर नाही, धोतर नॉर्मल आहे आणि याला फेटा केलेला आहे. आणि हे बघा चिकू कलरमध्ये गणपती पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि हे आपले छोटेवाले लाल मातीचे गणपती. आणि हा शेषनागाव गणपती बाप्पा बसलेला आहे बघा. घातलेला आहे व्हाईट कलरचा वेळेडचा, आतमध्ये पण कपडा आहे आणि धोतर पण घातलेला आहे आणि फेटा पण बनवला आहे मित्रांनो. आणि तुम्ही बोलू शकता की आता तुम्ही आम्हाला जेवढा नॉर्मल गणपती भेटतो त्याच प्राईसमध्ये हा भेटेल की, तर नाही मित्रांनो, नॉर्मल गणपती प्राईस त्याची सेम असणार आहे. आणि जे हे फेटा, शॉल, धोतर आणि हे जॅकेट यांची वेगळी प्राईस असणार आहे, कारण त्यामध्ये आणि यामध्ये खूप डिफरंट आहे, कारण त्याच्याचमध्ये तुम्हाला ती प्राईस नाही भेटू शकत. नॉर्मल आपले गणपती बाप्पा आहेत ना, त्याचे प्राईस तुम्हाला वेगळे भेटणार आहे. आणि ह्याची प्राईस फक्त फेटा पाहिजे तर फेट्याची प्राईस वेगळी असेल, धोतर पाहिजे आणि फेटा पाहिजे त्याची प्राईस वेगळी असेल, आणि फक्त धोतर आणि शॉल पाहिजे त्याची प्राईस वेगळी असेल. याच्यामध्ये तुम्हाला प्राईजमध्ये वेगवेगळे भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की 48 आणि कराव्या गावातले किती गणपती रंगवले आहेत आणि चांगल्या पद्धतीने कलर पेंटिंग केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इकडे व्हिजिट करायचं असेल तर मित्रांनो श्री गणेश कला केंद्रामध्ये व्हिजिट करा आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला पाहिजे असतील तर त्यांना फोन करून त्यांना त्यांच्याकडे व्हिजिट करा आणि तुम्हाला नक्की गणपती बाप्पा आवडतील. तर मित्रांनो, तुम्हाला कसे वाटले आपले गणपती बाप्पा? तुमचे सर्वांचे लाडके गणपती बाप्पा चांगलेच दिसतात आणि चांगलेच असतात. तर तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.